खुसखुशीतच रेसिपी। आज आपण तिळाचं आणि गुळाचं योग्य प्रमाण घेऊन मस्त अशा मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या तिळगुळाच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत। या वड्या अगदी मऊ होतात, करायला अगदी सोप्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत। चला तर मग ह्या तिळगुळाच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहूया। त्यासाठी लागतील इथं 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ। तीळ शक्यतो मी पांढरे घेतलेले आहेत, म्हणजे तिळाची वडी काळपट होत नाही, अगदी छान दिसायला दिसते। आता हे तीळ आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत। अगदी 2 मिनिटं छान तिळाला भाजून घ्यायचं, म्हणजे तीळ छान फुलले जातात आणि खाताना अगदी ही वडी छान अशी खमंग लागते। तीळ मस्त असे आपले भाजून झालेले आहेत, त्याला आता काढून घ्यायचं आणि मस्त असे थंड करून घ्यायचे। तीळ थंड झाल्यावरच आपल्याला यामधले थोडेसे तीळ काढून घ्यायचे आहेत, म्हणजे वरून आपल्याला थोडंसं डेकोरेशनसाठी तीळ टाकायचे आहेत, म्हणून चमच्यावर मी तीळ काढून घेतले आणि उरलेले तीळ मिक्सरमधून जाडसरच वाटून घेतलेले आहे। खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, अगदी जाडसरच आपल्याला हे तीळ वाटून घ्यायचे आहे। आता त्याच पॅनमध्ये जो 1 वाटी गूळ घेतलेला आहे तो टाकायचा। त्यानंतर 1 चमचाभरच यामध्ये पाणी टाकायचं आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि हा पूर्ण गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे। आपल्याला हा पाक खूप जास्त घट्ट करायचा नाही आहे, कारण आपल्याला ही वडी अगदी मऊसूत करायची आहे, त्यामुळे खूप जास्त आपल्याला कडक पाक नको आहे। अगदी मंद आचेवरती हा गूळ व्यवस्थित विरघळून घेतला की अगदी 1 मिनिटभरातच आपला हा पाक तयार होतो। गूळही शक्यतो पिवळसर वापरा, म्हणजे आपल्या चिक्कीला छान असा रंग येतो, खूप जास्त आपली वडी ही काळपट होत नाही। आता एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये गूळ टाकला। गुळाचा जो पाक आहे तो टाकून आता तुम्हाला मी दाखवते की कशा प्रकारे आपल्याला हा पाक बनवायचा आहे। असाच आपल्याला लूजसर अशी ह्याची गोळी व्हायला हवी, अगदी असं लूज मऊसूत असं ह्याची गोळी तयार झालेली आहे, खूप जास्त कडक नाही आहे। तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे आपल्याला या गुळाचा पाक बनवायचा आहे। अगदी परफेक्ट आपला हा पाक झालेला आहे, अगदी 2च मिनिटात हा पाक तयार झाला। गॅस बंद करायचा आणि ह्या गुळाच्या पाकामध्ये आपण जे वाटलेले तीळ आहे ते टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे। ही प्रोसेस अगदी फास्ट करायची, कारण हे मिश्रण खूप जास्त घट्ट होता कामा नये। गुळाचा पाक जर परफेक्ट झाला तर ही वडी अगदी छान मऊसूत होते, कडक जर पाक झाला तर वडी तुमची कडक होते। आता ताटाला मी अगोदरच तूप लावून ठेवलं होतं आणि हे जे तिळाचं मिश्रण आहे ते ताटामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे। तुम्हाला जेवढ्या जाडीच्या वड्या हव्या आहेत तेवढं हे मिश्रण आपल्याला पसरवायचं आहे। व्यवस्थित पसरून झालं की हे मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे वाटीच्या थोडंसं तूप लावायचं वाटीला आणि वाटीच्या साह्यानं आपल्याला हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आणि अगदी पातळसर हे व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे। आता यावरती आपण जे थोडेसे तीळ ठेवले होते तेही टाकायचे, म्हणजे दिसताना अगदी छान ह्या वड्या दिसतात आणि खातानाही अगदी छान हे खमंग लागतात। आता तीळही थोडेसे प्रेस करून घ्यायचे आणि अगदी 5च मिनिटांमध्ये हे मिश्रण व्यवस्थित थंड होतं। व्यवस्थित थंड झालं की याच्यात आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे। हळदी कुंकाच्या वेळेस अशा प्रकारच्या वड्या आपण करू शकतो। अगदी छोट्या छोट्या वड्या पाडायच्या, म्हणजे हळदी कुंकाच्या वेळेस आपल्याला ह्या वड्या द्यायलाही सोप्या पडतात आणि घेणारा अगदी आवडीनं ह्या वड्या खातं। त्यामुळे अशा प्रकारे आपण हळदी कुंकाच्या वेळेस वड्या करू शकतो। अगदी छान ह्या वड्या तयार झालेल्या आहेत। आता आपण ह्या वड्या काढून घ्यायच्या। अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहे। रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।